नमस्कार, मी वैशाली स्वाद किचनच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज मी बनवलेल्या आहेत सुरळीच्या वड्या। या कशा रीतीने बनवल्या आहेत ते चला बघूया। बघा, सुरळीची वडी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे मी 1 वाटी चण्याचं पीठ घेतलेले आहे, ते आपण एका पातेल्यात काढून घेऊया। आणि माझ्याकडे 1 चमचाभर मैदा आहे, तो मी घेतलेला आहे, तोही मी टाकून घेते। मैद्यामुळे आपल्या वडीला चिकटपणा येणार आहे, त्यामुळे आपल्या वड्या तुटणार नाही आहेत, त्यामुळे तो मैदा घेतलेला आहे मी। आणि तिखट तुम्हाला कसं आवडतं त्यानुसार घ्या। मी इथे 1 चमचा आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट घेतलेली आहे। मी मीठ टाकणार आहे चवीनुसार, हळद पाव चमचा, त्यामुळे आपल्या वडीला फार छान सुंदर कलर येणार आहे। आणि 1 पाव चमचा हिंग टाकते आणि हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। मिश्रण सगळं मिक्स करून झालं आहे मसाल्यांमध्ये माझं। आता ह्यात मी हे दही होतं माझ्याकडे, त्या दह्याचं दुप्पट मी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे मी 2.5 वाट्या पाणी घेतलेलं आहे दह्यांमध्ये, आणि ते मिक्स करून मी आता 2.5 वाटी पाणी ह्याच्यात टाकणार आहे मिश्रणामध्ये। हे थोडं थोडं पाणी टाकून टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आपलं मिश्रण बघा तयार झालेलं आहे। मी पूर्ण ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे 2.5 वाट्या। हे चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे। आता हे मिश्रण आपल्याला चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यात काही गुठळ्या असतील त्या चाळणीमध्ये निघून जातील। हे अशा तऱ्हेने काढून घ्यायचं आहे। आणि हा जो चोथा आहे आपल्याला बाजूला काढून ठेवून द्यायचा आहे। आता हे मिश्रण जे तयार झालेले गाळून घेतलेलं आपल्याला कुकरमध्ये मीडियम गॅसवर 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत। हे बघा, कुकरला मीडियम गॅसवर मी 3 शिट्या काढून घेतलेल्या आहेत। आता हे पीठ मी असं हलवून घेते। तुमच्याकडे जर एखादं लाटणं असेल त्याच्याने हलवून घ्या तुम्ही असं, किंवा चमच्याने हलवलं तरीही चालेल। आणि ही प्रोसेस आपल्याला खूप पटापट करायची आहे, बिलकुलही थांबायचं नाही आहे। आणि हे बघा, मी ताटांना 3 ताटं घेतलेली आहेत, त्याच्यावर तेलाने ग्रीस करून घेतलेले, थोडं थोडं तेल लावून। आणि हे आपल्याला लगेच चमच्याने घेऊन असं ताटावर टाकायचं आहे। आणि हे या पद्धतीने असं पसरवत जायचं आहे आपल्याला। मी 3 ताटांना असं करून घेते पसरवून हे पीठ। थंड झाल्यावर हे पीठ खूप घट्ट होऊन जातं, त्यामुळे गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे। असंच मी 3 ताटांना लावून घेते बाकीच्या। हे बघा, अशा प्रकारे पातळ पातळ मी 3 प्लेटवर थापून घेतलेले आहेत आपलं मिश्रण। आता ह्याला 10 मिनिटं आपल्याला पंख्याखाली थंड करून घ्यायचं आहे। आपली 10 मिनिटं झालेली आहेत। आता ह्याचे आपण पीसेस करून घेऊया। तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे करू शकता। हे बघा, अशा प्रकारे आता ह्याच्यावर थोडीशी आपण ओलं खोबरं टाकूया, थोडीशी कोथिंबीर, आणि ह्याला आता आपल्याला अलगद हाताने असं वर उचलायचं आहे। हे बघा, असं अलगद हाताने, आणि ह्याची गुंडाळी करत जायची आहे। या अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे गुंडाळी। तुम्हाला अजून एक मी दाखवते। हे बघा, हलक्या हातानेच करायचं आहे आपल्याला, ह्याच्यावर काही जोर द्यायची गरज नाही आहे। हे बघू शकता तुम्ही, खूप सॉफ्ट आणि छान अशी सुंदर गुंडाळी झालेली आहे याची। तर आता मी बाकीचे सगळे असेच करून घेते। अशा तऱ्हेने आपले रोल्स सगळे तयार झालेले आहेत सुरळीच्या वडीचे। तर आता आपण ह्याला फोडणी द्यायची आहे, तर फोडणीची तयारी करूया। तर फोडणीसाठी मी इथे गॅस चालू करते। मी वाटीत 1 चमचाभर तेल घेतलेलं आहे, ते मी गरम करायला ठेवते। तेल गरम झालं की त्यात आपल्याला जिरा आणि मोहरी टाकून घ्यायची आहे।
मोहरी आपली तडतडलेली आहे. आता ह्यात आपण कढीपत्ता टाकून घेऊया. गॅसची फ्लेम मी बंद करते. एक चिमूटभर हिंग टाकते मी ह्याच्यात. आणि हे मिश्रण आपल्याला या वडीवर टाकून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे हे मिश्रण आपण असं टाकून घेऊया सगळं. आता ह्याच्यावर ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर. अशा तयार झाल्यात आपल्या सुरळीच्या वड्या. आणि माझा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक शेअर कमेंट्स करायला विसरू नका. थँक्यू. धन्यवाद.